रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर हे एक पवित्र धार्मिक स्थळ आहे. 7व्या शतकात चालुक्य राजा कर्ण याने आपली राजधानी करवीर कोल्हापूर इथून संगमेश्वर येथे हलवली. या संगमेश्वरमध्ये कर्णेश्वर नावाचे एक सुंदर मंदिर आहे. याला सन 2012 मध्ये महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. मुंबई गोवा महामार्गावरून संगमेश्वरच्या कसबा पेठेकडून थोडे पुढे गेल्यावर अप्रतिम शिल्पकाम असलेले कर्णेश्वर मंदिर दृष्टीस पडते. कर्णेश्वराच्या मंदिराची निर्मिती इसवी सन 1075 ते 1095 या कालखंडात गुजरातच्या चालुक्य कुळातील राजा कर्णदेव याने केली असावी असे अभ्यासकांचे मत आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या दार्शनिकेमध्ये हा कर्ण राजा कोल्हापूरचा असण्याची शक्यता नमूद केली आहे. हे मंदिर भूमीज नागर शैलीतील पूर्वाभिमुख मंदिर आहे. हे मंदिर तारका बेटावर स्थित असून त्याचे महाद्वार पूर्वाभिमुख आहे. पश्चिम आणि उत्तर दिशांना सुद्धा प्रवेशद्वारे आहेत. मंदिरावर अनेक शिल्पपट कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. भूमीज शैलीची मंडप, महामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी याची परिपूर्ण रचना आहे. मंदिराच्या आतमध्ये सुंदर नक्षीकाम केलेले असून अनेक देवतांच्या मूर्ती अशी असंख्य अलंकरणे अंकित केलेली आपल्याला पाहायला मिळतात. मंदिर काळ्या पाषाणात बनवलेले असले तरी याचा कळस मात्र दगड, माती, विटांपासून बनवून त्यावर गुळ चुन्याचा गिलावा दिलेला आहे. मंदिराच्या गर्भगृहात कर्णेश्वराची सुंदर पिंडी असून पार्वतीची मूर्तीही या ठिकाणी पाहायला मिळते. या मंदिराकडे कसे जावे हा प्रश्न आपल्याला पडला असेल. मुंबई गोवा महामार्गावर कसबा संगमेश्वर तालुक्याचे ठिकाण लागते. संगमेश्वर एसटी स्टँड पासून 2 किलोमीटर पुढे गेल्यानंतर कसबा गावात जाण्यासाठी एक फाटा लागतो. कोकण रेल्वे मार्गावरही संगमेश्वर नावाचे रेल्वे स्थानक आहे. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, पुणे इत्यादी ठिकाणांहून थेट एसटीने या ठिकाणी जाता येते किंवा जवळच्या रत्नागिरी, चिपळूण या ठिकाणाहून देखील संगमेश्वरमध्ये पोहोचता येते. संगमेश्वरला जाण्यासाठी वेगवेगळ्या वाहतुकीच्या सुविधा देखील उपस्थित आहेत. या ठिकाणी गेल्यानंतर कर्णेश्वराचे मंदिर निश्चित पाहावे असेच आहे. तुम्ही पळतात GNH. हो गया शुरू पहला सेमेस्टर, सीनियर सामने नर्वस प्रेशर, लेक्चर्स, हैंगआउट्स, लेट नाइट रील्स, मस्ती वाले ये अपने व्हील्स, पहले प्यार की पहली राइड, slowly slowly matching vibe, एक्टिवा एक्टिवा एक्टिवा, फर्स्ट लव बोले तो एक्टिवा, आओ करें ट्राई एक नया पाथ, क्लिक योर फर्स्ट, मेक योर मार्क, new friendship का पुराना यार, let's go cruising in a new avatar, la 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 la, smart key and smart away, go freewheeling and fly away, एक्टिवा एक्टिवा एक्टिवा, first vibe बोले तो एक्टिवा, life को दो new start, make a move in the world, cool be and smart, हर सफर का हैप्पी पार्ट, एक्टिवा एक्टिवा एक्टिवा.